व्यवसायानं पुण्याचे असलेले हे मी अशा करता सांगतोय की हा एकमेव माणूस असा असेल की प्रदीप लोखंडे पुणे असं जर तुम्ही पत्र पाठवलं तर ते त्यांच्या घरी पोचतं. हे भाग्य पुण्याचे महापौर किंवा पुण्याच्या आयुक्तांना जरी लाभलं आहे का नाही याच्याविषयी माझ्या मनामध्ये शंका आहे. खासदार आमदारांना लाभलं असेल तर त्याचं मला आश्चर्य वाटेल, परंतु ते भाग्य प्रदीप लोखंडे यांना आहे. मागची 24 मिनटं जे काही प्रदीप लोखंडे बोलत होते ते एका समाजातल्या अशा वर्गासाठी होतं की ज्यांना हा देश बकवास आहे, बर्बाद आहे, त्याला वर्तमान तर नाहीच आहे पण भविष्यही नाही आहे, आणि जे काही असेल सत्य ते फक्त सोशल मीडियावरूनच आपल्याकडे येऊ शकतं असं मानणारा एक मोठा वर्ग आहे की ज्याला काहीही सुधारू शकत नाही असं वाटतं. किंबहुना सगळं संपलं गेलं आहे, सगळं विकलं गेलेलं आहे. म्हणजे पोलीस भ्रष्ट, न्यायव्यवस्था भ्रष्ट, शिक्षण भ्रष्ट, सगळंच भ्रष्ट. आणि आपण आमदारा खासदाराच्या घरी जन्माला आलो नाही किंवा आपण सो कॉल्ड उच्च जातीत जन्माला आलो नाही किंवा ज्या जातीचं प्राबल्य आणि एकत्व असू शकतं अशा जातीत आपण जन्माला आलो नाही याबद्दल न्यूनत्व ज्यांना वाटत असेल त्यांना हा कार्यक्रम ज्या एका गोष्टीसाठी आहे तो म्हणजे स्वयं त्याची ओळख करून देणारी ही 24 मिनिटं होती. प्रदीप लोखंडे हे माझे अत्यंत जुने मित्र आहेत आणि चांगले मित्र ठेवणं हे माझं भाग्य आहे. हे अशा करता मी तुम्हाला सांगतोय की ग्लोबलायझेशन नंतरची आता 25 वर्ष होत आली. करेक्ट. 91. आणि त्यानंतर जो आत्ता मतदार 2019ला मतदानाला बाहेर पडणार आहे तो ह्या देशाचं भविष्य घडवणार आहे, इतक्या प्रचंड मोठ्या संख्येनं असणार आहे. एक ग्लोबल कॉमनर अशा नावाची भीती आपल्या समोर आहे. माहिती तंत्रज्ञानाचा एक प्रचंड मोठा रेटा, संधीची काही ठिकाणी उघडत असलेली दारं तर अनेक ठिकाणी बंद होत असलेली दारं, त्याचबरोबर नुसता समाज प्रचंड मोठ्या संख्येनं 2,20,00,000 ऑस्ट्रेलियामध्ये, 40-47 लाख न्यूझीलंडमध्ये, ह्यानं प्रश्न सुटत नाहीत. आणि भारतामध्ये 128 कोटी, तर तो समाज वर्किंग ग्रुपमध्ये आहे का आणि वर्किंग व्हायला सक्षम बनवला आहे का याच्यावर, म्हणून ती जी 5 सूत्र सांगितली त्याला मी फार महत्त्व देतो. अर्थात जी मुलं ग्रामीण महाराष्ट्रातनं आलेली आहेत आणि ज्यांना पाणी कुठून येतं तर नळातून येतं असं वाटणारे जे शहरी आहेत बरं का, आणि पैसे नसतील तर काय कार्ड स्वॅप करा की, असाही एक मोठा वर्ग आहे. काय माहिती आहे का, आमच्या 40शीच्या पिढीचं फार गोची झालेली आहे. आणि ती गोची अशी आहे की आमची जी 80 वर्षाची आई मावशी आहे ना प्रदीपजी, त्यांना असं वाटतं की आम्हाला माहिती तंत्रज्ञान वगैरे यातलं बरंच काही कळतं. आणि आम्ही काही मतं व्यक्त केली की ते म्हणतात तुमचं बरं आहे, तुम्ही स्वातंत्र्याच्या नंतर जन्माला आलात. त्यांचा जन्म साधारणतः पारतंत्र्यामध्ये झालेला आहे, जी आता 80ची वगैरे आहेत ती. आणि ते सतत ऐकवतात की तुमचा जन्म स्वातंत्र्यात झाला. मध्यंतरी माझा एक भाचा आहे, तो अर्जेंटिनाला चालला होता कामानिमित्त. हा खरा किस्सा आहे, कुठल्या पुस्तकातला वगैरे काही नाही आहे, नाव सगळं देऊ शकतो मी. तो पुण्यात आहे आणि त्या अर्जेंटिनामध्ये माझ्या आयुष्यातला बराच काळ किंवा बऱ्याच वेळा मी गेलेलो असल्यामुळे म्हटलं चला आपण भाच्याला मार्गदर्शन करावं म्हणून मी त्यांच्याकडे गेलो. तर तो बॅग पॅक करत होता आणि मी म्हटलं हे बघ सूरज, कसं आहे की तू जेव्हा ब्युनॉस आयरिस एअरपोर्टला उतरशील ना त्यावेळी तुझा पत्ता हां असा आहे का, हां तू बाहेर येशील त्यावेळेला ही एअरलाईन म्हणजे या गेट नंबरला, या टर्मिनलला तू बाहेर आलास ना की डाव्या हाताला गेल्यानंतर 3ऱ्या किंवा 4थ्या खांबाच्या मध्ये तुला प्रीपेड काउंटर मिळेल मामा, हेच तुला सांगायचं ना. म्हटलं तुला कसं माहिती, माझ्या घरी जाण्याकरता तिथल्या रूमच्या जाण्याकरता $13ची टॅक्सी लागते, ती बुक केलेली आहे, पुढं बोल. हे बघ साधारणतः ह्या भागात जायला तू ज्यावेळी उतरतोयस त्यावेळी 20 मिनटं लागतील असं कालचा ट्रॅफिक सांगतोय. ओके,
बरं हे बघ, तू आता पोचशील त्या रविवार संध्याकाळ आहे, तुला भूक लागलेली असणार, इतका 36 तासाचा प्रवास करून इंडियन नटराज रेस्टॉरंट, त्याचा हा पत्ता, तिथे जाण्याकरता माझ्या घरापासून 2 ब्लॉक दूर मेट्रो आहे, त्या मेट्रोचा हा पास ऑलरेडी डाउनलोड केलेला आहे आणि त्याहीपेक्षा सुद्धा टेबल बुक केलेलं आहे. $7 जेवण मिळतं, त्या दिवशी भेंडी फ्राय करणार आहेत असं त्यांचा मेन्यू सांगतो. तेव्हा आयुष्यात प्रदीपजी कळलं की पूर्वी आपण इसवी सनापूर्व आणि इसवी सनानंतर अशी विभागणी करायचो. आमची आई स्वातंत्र्याच्या आधी आणि स्वातंत्र्याच्या नंतर अशी विभागणी करायची. आता बिफोर गुगल आणि आफ्टर गुगल अशी वेगळी विभागणी झालेली आहे. आणि त्या दोन्ही भारताचा वेध घेणारं हे भाषण होतं. याकरता मी हे उदाहरण सांगितलं. एक 2-3 महत्त्वाचे प्रश्न आहेत. तुम्ही आता एक रोजी पिक्चर आमच्या समोर निर्माण केलं आणि ते खूप आश्वासक आहे. परंतु गुलाब बघणं हा आशावाद आहे, काटे बघणं हा निराशावाद आहे आणि गुलाब आणि काटे एकत्र बघणं हा प्रयत्नवाद आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने मी काही प्रश्न विचारणार आहे. ते म्हणजे ग्रामीण भारतामध्ये जवळपास 234 तालुके मी आत्ता मागच्या 5 वर्षात स्वतः पायाने फिरलो. मला सांगावं की ग्रामीण भागामध्ये 2 मोठ्या समस्या, त्यातली पहिली होती दारू आणि दुसरी जातपात. परफेक्ट. आत्ता काय सिच्युएशन आहे त्याच्यावर विशेषतः माहिती तंत्रज्ञान, मालिका, मोबाईल, सरकारचं स्पेंडिंग, MSP, डेवलपमेंट, इंफ्रास्ट्रक्चर, प्रधानमंत्री आवास योजना, सबके बाद दारू, शराब और जात पात के बारे में क्या हो रहा है? नाही, हे दोन्ही अजूनही मोठ्या प्रमाणावर अडचणी आहेत, हे मी मान्य करतो. याचं कारण असं आहे, मला वाटायचं की आपण शिक्षित झालो म्हणजे सुशिक्षित होईल का, पण आपण सुशिक्षित नाही झालेलो हे मला पूर्ण कल्पना आहे. पण तरीसुद्धा मी नेहमी असे आत्ता भरपूर वेगवेगळ्या समाजाने आपापले मोर्चे काढले आणि ते मी भरपूर तरुणांना तिथे जाऊन भेटलो. म्हटलं अरे खरं नाही, म्हटलं काय असतं माहिती आहे का, कळपात राहायचं म्हणजे मला इथं जावंच लागणार आहे, पण जेव्हा मी परत जाणार आहे मला दुःख होते मी इथं आल्याचं, पण मला यावं लागणार आहे. तर हा जो चेंज आहे ना मी तिथे बघतोय आता की थोडंसं तो आता एक्सप्रेस करायला लागलेला आहे. हा पहिला भाग. दुसरा भाग जे मी तुम्हाला सांगतो, दारूचं महिला प्ले मोठ्या पटावरती करायला लागलेले आहेत. महाराष्ट्र जवळजवळ 300 ते 400 गावामध्ये त्यांनी पूर्णपणे बंद केलं दारूचं. आणि हे माहिती असलेलं, आपल्याला माहिती नसलेलं हे मोठ्या प्रमाणावर आहे. ह्याच्यात मी ते 300 गावाचा मला इंटरेस्ट नाही जास्त, मला हा इंटरेस्ट आहे की महिलांच्या सेला महत्त्व आलं म्हणजे आतल्या घरातसुद्धा बरेच अशी करोडो घरं असतील की जिथे महिलांच्या मताला महत्त्व आलेलं आहे आणि तिथे ते ह्याला आळा निश्चित घालतील आणि घालतायत. गेले 20 वर्ष आपण हा व्यवसाय करताय आणि अनेक बहुराष्ट्रीय कंपन्या, ज्या कोणाला प्रदीप लोखंडे या व्यक्तीविषयी माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगतो, अनेक बहुराष्ट्र कंपन्यांच्या एखाद्या प्रॉडक्टच्या किमती आणि एखाद्या प्रॉडक्टची डिस्ट्रीब्युशन स्ट्रॅटेजी, एखाद्या प्रॉडक्टची प्रमोशन स्ट्रॅटेजी ही त्यांनी दिलेल्या एका छोट्याशा इन्फॉर्मेशनवर अवलंबून असते. त्याच्यावर त्यांचं करोडो रुपयाचं ॲडव्हर्टायझिंगचं बजेट ठरत असतं. इतकं प्रचंड मोठं आणि महत्त्वाचं काम ते करतात. गावामध्ये जत्रा असतात, गावामध्ये आठवड्याचे बाजार असतात. या दोन्हींचं गेल्या 20 वर्षात स्वरूप बदलतंय का आहे तेच आहे? काय सांगाल? त्याच्यात काय झालेलं आहे, आता त्याला फुटफॉल म्हणून बघतात. शब्द हा पहिला बदलला, आता त्याला नाव दिलेलं आहे फुटफॉल. म्हणजे बघा, आपण बेसिकली इंडियन्स आर उत्सव मूर्तीच. माणूस मेला तर जरा जास्तच करतो, जन्मला तर 1-2 वेळा करतो, पण आपण उत्सव मूर्तीच आहोत. इमॅजिन करा की एका पॉईंटला तुम्हाला 1,30,00,000 लोक भेटतात. मग लिव्हर्स काय करतं की एका ठिकाणी जर मला 1,30,00,000 मिळत असतील फुटफॉल्स, तर मग ते सगळी यंत्रणा त्याच्या पाठीमागं लावतात टू रीच टू देम. त्यात 2 फायदे आहेत. एक फायदा पहिला असा आहे, भारतामध्ये बाय द वे 47,000 बाजार आहेत आणि त्याचा टर्नओव्हर हा वॉलमार्टपेक्षा जास्त आहे. टाळ्या नाही वाजवलं बघा. वॉलमार्ट म्हणलो हो मी, वॉलमार्ट म्हणजे ते आपल्याला आवडतं ना. गोऱ्या माणसाने काय म्हणतं ते आपण मान्य करतो, काळ्या माणसाने म्हणलेलं मान्य करत नाही.
ही आपल्या देशाची अडचण आहे. एनिवे 47,000 अँड देर आर 24,000 फेअर्स इन दिस कंट्री. 24,000 म्हणजे कुठलंही राज्य घ्या तुम्ही, कुंभमेळा घ्या, आषाढी एकादशी घ्या का शबरीमलाई घ्या, प्रत्येक ठिकाणी लाखोमध्ये लोक येतात आणि त्याचा फायदा, आणि त्याच्यात मोठ्या प्रमाणावरती आता सुशिक्षित यायला लागलेले आहेत. त्याची कारणं वेगवेगळी आहेत. त्याची कारणं अशी आहेत, तो जेव्हा आय टीमध्ये काम करतो तेव्हा त्याला कधीतरी वाटतं की नाही, आज पुण्यातनं दरवर्षी आषाढी एकादशीला 25,000 ते 27,000 तरुण आय टी कंपनीतले चालत जातात. तर ते अनुभव घेण्यासाठी असं, तर मी ह्याच्यात कॉम्बिनेशन बघतो. कॉम्बिनेशन एक आहे, 2 पिढ्या एकत्र येतात, 2 विचार एकत्र येतात आणि ज्या वेळेला त्याच्यावरती डिस्कशन होतं, कारण कुणावरती इम्पोज करून तुम्ही हा देश बदलूच शकत नाही, अजिबात बदलू शकत नाही. तर इथं विचारांची देवाणघेवाण फार छान होती. म्हणजे तुम्हाला सांगतो, जर आम्ही म्हणालो की एखाद्या ह्या असा जत्रेच्या ठिकाणी जाऊन सॅनिटरी नॅपकिनचं प्रमोशन करायचं, ते सुद्धा आजकाल केलं जातं. तर हा ॲक्सेप्टन्स मी समजतो मोठा, कारण देव असा गोंधळ काहीतरी असं नो, कारण ती देवाच्या याच्यापेक्षा डिमांड नाही, त्याचं तिची नीड आहे, ही समज यायला लागलेली आहे. आणि ते एज्युकेशन ह्या सगळ्या गोष्टीमुळे गावापर्यंत मोठ्या प्रमाणावरती दोन्ही टाईपचे लोक गेल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती व्हायला लागलेलं आहे. या संपूर्ण 15 ते 20 वर्षाच्या काळामध्ये माहिती तंत्रज्ञानाचा प्रचंड मोठा फरक पडला आणि विशेषतः अँड्रॉईड फोन्स असतील, सॅटेलाईट कनेक्शन्स असतील, संध्याकाळी दाखवल्या जाणाऱ्या मालिका असतील, या सगळ्यामुळे ग्रामीण भारतातलं चित्र नेमकं काय बदललं, कौटुंबिक संबंध नेमके काय बदलले, बाईंग हॅबिट्स नेमक्या काय बदलल्या? नाही, फॅब्रिक मोठ्या प्रमाणावरती बदललेलं आहे. फॅब्रिक असं बदलत चाललेलं आहे की न्यूक्लिअर सिस्टीम डेफिनेट होत चाललेली आहे. पण न्यूक्लिअर सिस्टीम होण्याचा ॲक्च्युली तुम्ही फक्त त्याच्याकडं एका अँगलने बघता. दुसरा अँगल असा आहे की इथं बसणारे मला बरेच जण मान्य करतील की माझे आजोबा होते, त्याच्याकडे 100 एकर जमीन होती, पण माझ्या आजोबाला 3 भाऊ होते. म्हणजे शेवटी त्याला चतकोरचाच तुकडा येतोय हो ते शेतकऱ्याला, त्यामुळे त्याला दुसऱ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत आता, म्हणून न्यूक्लिअर फॅमिलीकडे जायला लागलेलं आहे. दुसरं, शिक्षणाचं महत्त्व गावापर्यंत पोचल्यामुळे इकॉनॉमिक्सचाही अभ्यास घरात केला जातो. त्यांचं बोलण्याची भाषा वेगळी आहे, बोलण्याची भाषा वेगळी आहे फक्त. आणि ज्या वेळेला 65 लाख दुकानं ग्रामीण भागात उघडली जात आहेत, याचा अर्थच ते कुठेतरी पॅक्ड ब्रँडेड प्रोडक्ट विकत घ्यायला लागलेले आहेत. आणि सर्वांच्या माहितीसाठी भारतातलं कुठलंही सेगमेंट घ्या, इन्क्लुडिंग फिनान्शियल सेक्टर, द मार्केट शेअर ऑफ रूरल इंडिया इज मोर दॅन अर्बन इंडिया, इन्क्लुडिंग फिनान्शियल सेक्टर. ग्रामीण भारतामध्ये ऑटोमोबाईल्स असतील, टेलिव्हिजन असेल, मोबाईल्स असतील, यू नेम इट. मग या पार्श्वभूमीवर खेड्यांचं जर एवढं महत्त्व आहे, तर महात्मा गांधी म्हणाले होते खेड्यांकडे चला, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते शहरांकडे चला, कारण शहरामध्ये जातपात नसते. आणि गांधीजींना खेड्यांचं स्वयंपूर्ण अभिप्रेत होतं. भारताच्या पुढच्या वाटचालीला किंवा अच्छे दिन येण्याला नेमकं कोणतं मॉडेल अपेक्षित आहे आपल्याला? नाही, हे कॉम्बिनेशन असणार आहे, आणि कॉम्बिनेशनचा सर्वात मोठा मध्य असणार आहे शिक्षण. म्हणजे मी अतिशय त्या बाबतीत ऑप्टिमिस्टिक आहे, कारण काही वेळेला आपण समाज त्याच्यासाठी जबाबदार आहोत. म्हणजे माझ्या मुलींना 10वीपर्यंत जास्तपर्यंत हे माहितीच नव्हतं की त्या कोणत्या जातीच्या आहेत ते, पण तिकडे फॉर्मवर तिला लिहायला लावलं की तू या जातीचं आहे. हे काम आपल्याला करावं लागणार आहे आता कुठेतरी, की स्टॉप इट. आणि मी आज एक अगदी ठोकून सांगू शकतो तुम्हाला, मी ग्रामीण भागातली मुलगी जी आता शिकते आहे, ती आता स्वतःचा विचार करायला लागली नाही. ती आता आईवडिलांच्या दबावाखाली दामटली तुम्ही जाऊ शकत नाही. आणि ती ज्या व्यक्तीबरोबर तिला लग्न करायचे त्याची ती पहिलं फिनान्शियल स्टेटस काय आहे त्याचा विचार करायला. शेतकऱ्याशी लग्न करायला तयार असते का? काय सांगतो तुम्हाला आता, त्याच्यात गडबड नाही आहे, मला माहिती आहे. कारण आपण सर्वांनी मिळून शेतकऱ्याचं जे एक पिक्चर क्रिएट केलेलं, पिक्चर घ्या, सिरियल्स घ्या, फालतूगिरी चालवली हो त्यांनी सगळी. मी आत्ता काल परवाच एकाला कोणाला तरी सांगत होतो, तुम्ही माझ्या याला 2 याला जोड देतो. आता मी जे तुम्हाला सांगितलं की भारतातलं कुठलंही सेगमेंट घ्या, जर त्याचा सेल ग्रामीण भागात जास्त आहे, ह्याचा अर्थ त्यांचं
मनी पॉवर वाढलेला आहे. मनी पॉवर वाढतो म्हणजे काय करतो आज माणूस? पूर्वी तर एक काही ठराविक गोष्टी खर्च करत होता, आता तो सगळीकडे करायला लागलेला आहे, चांगल्यापैकी करायला लागलेला आहे खर्च. आणि दुसरा भाग काय झालेला आहे? मीडिया. एक लक्षात घ्या, एखादी गोष्ट गावापर्यंत पोहोचवण्यासाठी पूर्वी 5 वर्ष पण लागायची, आता त्याला रिअल टाईम सगळं माहिती कळतंय, काय झालेलं आहे, कुठे झालेलं आहे, कशासाठी झालेलं आहे आणि त्याची दुसरी बाजू काय आहे. कारण पूर्वी दुसरी बाजूच नव्हती, एकच बाजू माहिती असायची, हा मोठा माणूस म्हणाला म्हणजे असंच. आता तसं काही राहिलेलं नाही. त्यामुळे ही तरुण पिढी पेटून निघलेली. आणि जगाचा नियम आहे की 1 किंवा 2 पिढीला क्रश व्हावं लागतं, त्याच वेळेला एक ताऊन सुलाकून चांगली पिढी बाहेर निघते आणि ती पुढच्या 15 वर्षात उत्कृष्ट पद्धतीने बाहेर निघणार आहे. प्रेक्षको, हे भाग्य फार कमी लोकांना लाभतं की ज्यांच्या नावावर फक्त पत्र येतं, तिथं पत्ता लिहायची गरज नसते. हे भाग्य फार कमी लोकांना लाभतं की ज्यांच्यावर कुमार केतकर लोकसत्तेमध्ये आणि ज्यांच्यावर टाइम्स ऑफ इंडियात दिलीप पाडगावकर अख्ख्या पानाचा लेख लिहितात, किंवा फिलिप कोटलरच्या पुस्तकामध्ये ज्यांचा उल्लेख, ज्यांच्या कामाचा उल्लेख, फिलिप कोटलर हे मार्केटिंगचे महागुरू शब्द जवळचा वाटेल म्हणून मी वापरतोय, अन्यथा मॅनेजमेंट सायंटिस्ट हा शब्द वापरला असता. तर त्यांनी त्यांच्या पुस्तकात ज्यांचा गौरवपूर्ण उल्लेख केला, किंवा भारतातल्या ग्रामीण महाराष्ट्रातून आलेल्या एकमेव व्यक्तीचा उल्लेख केला, ती म्हणजे आमचं प्रदीप लोखंडे आहे. आडनाव जरी लोखंडे असलं तरी त्यांचं काम सोन्याचं आहे, एवढं मात्र नक्की आहे.